आम्ही 6 वाजता उठून ब्रश बिश करून आता नाश्ता करू घेतल्या ना। अरे थँक्यू मित्रा, अरे थँक्यू थँक्यू। तर आता आम्ही कुडाळ स्टेशन का उतरलो आणि आमचे सबस्क्रायबर भेटले। तर वाटेत मुळ्याची भाजी दिसली गावठी म्हणून थांबलो जरा घेऊ नीट पेटव काय ती। आणि ह्या केप्पा देवीचं सुंदर मंदिर हा, डाळ भात पुरी हा। नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत। तर मंडळी आज आम्ही जातो गावाका, केप्पा देवीची यात्रा वेंगुर्ल्यात दीपालीच्या गावात। तर आम्ही वेंगुर्ल्यात जातो। तर आता वाजले 10:30, आमची 11:30ची कोकण कन्या। त्या कोकण कन्यासाठी आम्ही आता डोंबिवलीवरून ठाण्यात जाणार आणि ठाण्यावरून कोकण कन्या ट्रेन पकडणार। तर कंटिन्यू आमचा व्लॉग बघत राहा। लेट्स गो, चला कोकण। तर आता डोंबिवलीवरून आम्ही ट्रेन पकडलो, म्हणजे आम्ही वाजल्यात आता 11:30 वाजले ना, 11 वाजल्यात। आणि जिया का झोप येता, आळस देता जिया। तर आता ठाण्यात जायपर्यंत झोपणारा त्याला उचलून नेवजा लागणार वाटतं ट्रेन मध्ये। ये झोपू दे झोपू दे, त्याला त्रास देऊ नको। तर आता आम्ही ठाण्यात जातो आणि ठाण्यावरून कोकण कन्या ट्रेन पकडतो। लेट्स गो। आता आम्ही ठाणा स्टेशन का इलो आणि हलसून आता 7 नंबर प्लॅटफॉर्म का जातो। जशी कोकण कन्या ट्रेन आहे त्याने आम्ही गावात जाणार। लेट्स गो। सबस्क्रायबर भेटले आहे ठाणा स्टेशन का, आम्ही गावात जातो, ते पण गावात जातो वैभव वाटचे। तर फायनली आमची कोकण कन्या ठाणा स्टेशन का इलेली हा। आता आम्ही पकडतो ट्रेन। लेट्स गो भावी। तर आता आम्ही ट्रेन पकडलो, पण मरणाची गर्दी आहे आणि भावी झोपला आहे वर। त्या भावीची तयारी झाली झोपूची आणि जियान आहे कुर्नूस घेतल्या झोपला। तर आता माका सीट नाही हा, माका आता आहे काहीतरी मध्ये शोधूचा लागणारा। मंडळी आता सकाळचे 6 वाजल्यात आणि आमची ट्रेन इली रत्नागिरी स्टेशन का, आणि थोडा वेळ थांबली। अरे भावी पण उठला, ते का झोप नाही। हा हा हा, तुम्ही जावा, बाय बाय। तर आता निघात गाडी थोड्या वेळात। तर आता 7:30 वाजल्यात आणि जियाची सकाळ झाली आहे। आम्ही 6 वाजता उठू, भावी 6 वाजता उठून ब्रश बिश करून आता नाश्ता करू घेतल्या ना। भावी ऐकत नाही, सुपर फास्ट आहे भावी। शिरा उपमा घेतल्या ना। तर आता वैभववाडी इला, आता कणकवली येत आणि नंतर कुडाळ येत, आणि कुडाळ का आम्ही उतरणार आहोत। आणि परभणीचा नातू पण आहे। काय आहे बघूया, हे 2 गोळे आहेत कसले बाबा, वडापाव खाते खाते। तर आमचे सबस्क्रायबर पण भेटले। हे खाय बघतास हो यूट्यूब का? हा हा, अरे थँक्यू मित्रा, अरे थँक्यू थँक्यू। खायचो तू हायचो कणकवलीचोच। तर सबस्क्रायबर पण भेटले आणि हे कणकवली स्टेशन इला आमचा आता। आणि भावी कणकवलीला जातच काय घरात नाही। तर आता कणकवलीला आणि आम्ही नेक्स्ट स्टेशन कुडाळ का उतरणार आहोत। लेट्स गो। फायनली आमचा आता कुडाळ स्टेशन येता, तर आम्ही आता उतरतो। हे भावी जी चला, शूज बीज घाला काय ते। आणि परभणीचा नातू आणि परभणी चालली, बाय बाय। तर आता आम्ही कुडाळ स्टेशन का उतरलो आणि आमचे सबस्क्रायबर भेटले। गाव खयचं तुमचं? साळगाव, मानगाव साळगाव। हा हा, काय बघतास यूट्यूब का बघतास? यूट्यूब। हा हा हा, असेच बघा। थँक्यू थँक्यू। भारी वाटतं असे कोण भेटले का ओळखी? चांगले बघतो मी तुमचे शॉर्ट्स, खूप चांगले। हा हा हा, ओके ओके थँक्यू। तर म्हणजे आता आम्ही इलो कुडाळ स्टेशन का, आणि हयसून आता आम्ही वेंगुर्ल्यात जातो दीपालीच्या गावात जत्रे का। लेट्स गो। तर आता विनय येणार हा माझो भाचो, हा इलो गाडी घेऊन। तर आता त्याने आम्ही वेंगुर्ल्यात जातो गाडी। विनय सामान भरता, मदत करता मामा का।
पाण्याच्या बॉटल ही राहणार का हे खय बसतास आता हा जा तू पुढे बस आणि मागे बसता विंडो का बस जिया भावीन त्या अडवल्या ना आपले फ्रंट सीट विनय आम्ही खाई लो आता पिंगोळीत हा तर आता पिंगोळीत इलो आम्ही हे दरवाजा बंद कर भावी आणि जरा भूक लागली तर बघू हय काय भेटता काय तर त्याच्यासाठी आम्ही इलो हय ढोकळो हा काय बघूया ढोकळो हा काय ढोकळा ढोकळो ना मग काय नाश्त्यासाठी काय काय ना गावठी केळी घेऊ काय केळी घेऊया गावठी चल तुका काय हवा केक हवं आहे का चल बघूया चल एक तुला केक पण हवा आणि केळी पण हवी भावी तर आता केळी घेतो अर्धा डझन हिच्याकडसून मग काय 1 रुपया कमी नाही केला ना आमका पण एक केळा फ्री दिला ना आमका 7 केळी दिल्या तिने चल गे पुढा स्टेशन वरसून वेंगुर्ला जाऊ म्हणजे यांच्या दीपालीच्या घरात जाऊ 25 मिनिटं लागतात तर आता 10 मिनिटं झाली आहेत आता 15 मिनिटात आम्ही जाऊन पोहोचू तर वाटेत मुळ्याची भाजी दिसली गावठी म्हणून थांबलो जरा घेऊ का कोण आहे कशी आहे भाजी 50ला 4 2 हवे होते हा हा मुळे नाहीत ते का मुळ्याची गावठी भाजी दिसली ती जरा भाजी घेतलो 2 जोडी आणि आता निघतो आम्ही चला लेट्स गो भावी भावी झोपला की काय हा झोपू पण नको तर फायनली आम्ही आता दीपालीच्या घरी येऊन पोचलो आणि दीपालीची आई गेली लग्ना का आणि संध्याकाळी जत्रा आणि विनयने बसलो लाईट नाही की का एक पाणी गरम करूसाठी आता दीपाली हय आग पेटवता पण ते काय जमत नाही आग पेटव का तपेला ठेवल्या ना पण थंय चुडे बिडे शोधता पेटव का माचीस भेटला पण बाकी काय पेटवता ते का कळत नाही सुधरत नाही ते का आई कशी पेटवता ती नीट पेटव काय ती रात्री 10:30 वाजता डोंबिवलीवरून घर सोडलं आणि आता 10:30 वाजता गावात येऊन पोचलो तब्बल 12 तासाच्या अथक प्रयत्नाने आम्ही गावात येऊन पोचलो गावात एकदम भारी वाटतं एकदम शांत थंडगार असं वाटतं मस्तपैकी तर म्हणजे आता इलो आंघोळ पांघोळ केलो आम्ही नाश्ता केलो आणि आता आम्ही जातो केपादेवीच्या दर्शनात तर दर्शन घेणार आणि महाप्रसाद खाऊन घरात येणार आम्ही आणि संध्याकाळी परत जत्रेक जाणार आहोत तर शेवटपर्यंत व्हिडिओ आमचा बघत राहा लेट्स गो काय राहुलस तू चल चल लवकर मग तू काय राहुलस जत्रेमुळे सर्व दुकानं बिकानं लागलेली आहेत आणि हैसून आम्ही जातो आता काय हा डॉल घेऊया संध्याकाळी तुका चल आणि आम्ही आता इलो केपादेवीच्या मंदिरात आणि ह्या केपादेवीचं मंदिर हा आणि थोडीशी लाईन हा आणि भावी जी आहे लाईनीत उभे राहुले आणि हय दीपालीची शाळा मराठी शाळा हे कितवीपर्यंत होती शाळा 7वी पर्यंत ह्या शाळेत होती प्राथमिक शाळा केपादेवी पूर्ण प्राथमिक शाळा केपादेवी यूट्यूबला करता का इंस्टावर हा तर सबस्क्रायबर पण ह्या भेटली आमचे गाववाले केपादेवीचं मंदिर आहे मस्त डेकोरेशन वगैरे केलेलं आहे मस्तपैकी आणि हे सर्व आमच्या स्वीट फॅमिलीचे सबस्क्रायबर बसलेले आहेत हो थँक्यू धन्यवाद तुमचे हां हां थँक्यू हां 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 होय होय टाळची पळी एक लाईनीत
चला तर मागा वाटतं वेळ होणार आहे, थोडस लाईन मोठी आहे. आता आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात इल्लो आणि आता आम्ही दर्शन घेऊ. मस्त सजावट केलेली आहे आणि मंदिर पण लय मस्त. आणि आता आहे महाप्रसादासाठी लाईन आहे आणि दीपाली लाईनीत राहुला आणि भाव अंतरीचे हळवे गाणं लागलेला, आमच्या कोकणातला गाणं, सर्वात फेमस गाणं रिचे हळवे. तो नंबर येईल. भावी जे भात घेतात काय डाळ भात पुरी आणि हिरव्या वाटाण्याचा सांबारा. हे जिलेबी घेतलं काय भावी? भावी आधी जिलेबी द्यावा. बस झाली जिलेबी भावी, बस झाली. मग आता काय तेव्हा सर्व सबस्क्रायबर आता आमचे आहे. तर आता महाप्रसाद घेतला आम्ही आणि आता जेव सुरुवात केल्याने आहे आणि भावी जियाने आणि मी पण घेतलंय. तर आता आम्ही जेवण घेतो पहिले. आम्ही जेवण आलो. तर आता आम्ही केपादेवीच्या जत्रेत गेलो होतो, जेवलो, दर्शन घेतलं, जेवलो आणि इलो. संध्याकाळी आता परत जाणार आहोत जत्रेला. डॉल हे का डॉल हव्या. चला डन. संध्याकाळी 7:30 वाजता परत जाणार आहोत आम्ही डॉल गेला. तर भावी जिया सर्व आता पुढे चलतं. आणखी 2-4 घरा गेलो. आमचा व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवर असाच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. तेव्हा कोकण आपलाच असा, तेव्हा वेंगुर्ला आपलाच असा.